जगातील सर्वात मोठे लोकशाही भारत देशात नांदत आहे. 130 करोड लोकांना बांधून ठेवण्याची ताकद या संविधानामध्ये आहे. 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. यात संविधानाची ही कहाणी. संविधानाचा अर्थ: देशाच्या कारभारासंबंधीच्या तरतुदी एकत्रपणे व सुसूत्रपणे ज्या ग्रंथात नमूद केलेल्या असतात त्याला संविधान असे म्हणतात. याचाच अर्थ, संविधान म्हणजे देशाच्या राज्यकारभारासंबंधीच्या तरतुदींचा लिखित दस्तऐवज होय. जनतेकडून निवडून आलेल्या प्रतिनिधींमधून शासन किंवा सरकार स्थापन केले जाते. संविधानातील तरतुदीनुसारच राज्यकारभार करण्याचे शासनावर बंधन असते. संविधानातील तरतुदी किंवा त्यात नमूद केलेला कायदा मूलभूत असतो. संविधानास विसंगत ठरतील असे कायदे शासनाला करता येत नाहीत. असे केल्यास ते कायदे न्यायमंडळ रद्द करू शकते. संविधानातील तरतुदी: संविधानातील तरतुदी अनेकविध बाबींविषयी असतात. उदाहरणार्थ, नागरिकत्व, नागरिकांचे हक्क, नागरिक आणि शासन संस्था यांच्यातील संबंध, शासनाने करावयाच्या कायद्यांचे विषय, निवडणुका, शासनावरील मर्यादा व राज्याचे अधिकार क्षेत्र इत्यादी. संविधानानुसार राज्यकारभार करण्याचे तत्व बहुतेक देशाने स्वीकारलेले आहे. असे असले तरी प्रत्येक देशाच्या संविधानाचे स्वरूप वेगवेगळे असते हे लक्षात घ्या. संविधान तयार करत असताना त्या देशाचा इतिहास, समाजरचना, संस्कृती, परंपरा इत्यादी बाबतीत देशांमध्ये भिन्नता असते. त्याचप्रमाणे राष्ट्रांच्या गरजा व उद्दिष्टेही भिन्न असू शकतात आणि म्हणूनच त्यास अनुरूप असे संविधान निर्माण करण्याचे प्रयत्न ते राष्ट्र करत असते. संविधानाची आवश्यकता: संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार किंवा नियमांनुसार राज्यकारभार करण्याचे अनेक फायदे असतात. शासनाला नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार करावा लागतो. त्यामुळे त्यांना मिळालेल्या अधिकाराचा किंवा सत्तेचा दुरुपयोग होण्याची शक्यता कमी असते. संविधानात नागरिकांचे हक्क व त्यांच्या स्वातंत्र्याचा उल्लेख असतो. शासनाला ते हक्क हिरावून घेता येत नाहीत, म्हणून नागरिकांचे हक्क व स्वातंत्र्य सुरक्षित राहते. संविधानातील तरतुदींनुसार राज्यकारभार करणे म्हणजे कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्यासारखे आहे, कारण त्यात सत्तेच्या गैरवापराला किंवा मनमानी कारभाराला वाव नसतो. संविधानानुसार राज्यकारभार होत असल्याचे पाहून सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढतो. त्यातून ते सहभागाला उत्सुक होतात. सामान्य माणसांच्या वाढत्या सहभागामुळे लोकशाही अधिक मजबूत होते. संविधान त्या देशासमोर काही राजकीय आदर्श ठेवते. त्या दिशेने वाटचाल करण्याचे बंधनही त्या राष्ट्रावर असते. त्यातून जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्कांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण निर्माण होते. नागरिकांच्या कर्तव्याचा उल्लेख संविधानात असल्याने नागरिकांची जबाबदारीही निश्चित होते. विषय: राज्यकारभार म्हणजे काय? देशाच्या राज्यकारभारात कोणत्या बाबी सामावलेल्या असतात? देशाच्या सीमारेषांचे रक्षण करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, इथपासून ते दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, शिक्षण व आरोग्य सेवा, उद्योग व्यवसायांना प्रोत्साहन, दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला, बालके व आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना इत्यादी अनेक विषयांबाबत शासनाला कायदे करावे लागतात.
कायद्यांच्या अंमलबजावणीद्वारे समाजात योग्य ते बदल घडवून आणावे लागतात। थोडक्यात सांगायचे झाल्यास आधुनिक काळातील शासनाला अवकाश शोधण्यापासून ते सार्वजनिक स्वच्छतेपर्यंतच्या सर्व बाबी संबंधी निर्णय घ्यावे लागतात, यालाच राज्य कारभार असे म्हणता येईल। संविधान निर्मितीची पार्श्वभूमी। भारताच्या संविधान निर्मितीला इसवी सन 1946 पासून सुरुवात झाली। स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल असा स्वतंत्र चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता। त्यानुसार भारताचे संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली। ती समिती संविधान सभा म्हणूनच ओळखली जाते। आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला। तत्पूर्वी भारतावर इंग्रजांचं राज्य होतं। इंग्रज सरकारने इंग्रजांच्या राज्यकारभाराच्या सोयीसाठी मुंबई प्रांत, बंगाल प्रांत व मद्रास प्रांत यासारखे विभाग पाडले होते। या प्रांतामधील कारभार तेथील लोकप्रतिनिधींमार्फत चालवला जात होता। त्याचबरोबर देशातील काही भागांचा कारभार तेथील स्थानिक राजे पाहत होते। अशा भागांना संस्थाने म्हणत व त्यांचे प्रमुख संस्थानिक म्हणून ओळखले जात। संविधान सभेत प्रांत आणि संविधानाचे प्रतिनिधी होते। संविधान सभेत 299 सदस्य होते। डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना परिषदेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते। घटना परिषदेच्या प्रथम सभासदांपैकी ते एक होते, परंतु ते ज्या मतदारसंघातून समितीवर निवडून आले होते तो मतदारसंघ फाळणीनंतर पाकिस्तानात गेल्याने त्यांचे सदस्यत्व संपुष्टात आले। घटना परिषदेत सर्व विचारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्यांचे असावी या हेतूने काँग्रेस पक्षानेच बाबासाहेबांना मुंबई राज्यातून पुन्हा विधान परिषदेत निवडून आणले। बाबासाहेब हे काँग्रेस पक्षाचे टीकाकार आणि राजकीय विरोधक म्हणून ओळखले जात। त्यामुळे आपली मसुदा समितीचे अध्यक्षपदी निवड झाली याबद्दल त्यांना स्वतःला आश्चर्य वाटले। मसुदा समितीचे 7 सदस्य होते, परंतु घटनेच्या मसुद्याबाबतची सर्व जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच पार पाडली। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान निर्मितीबाबतचे योगदान। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते। त्यांचा विविध देशांच्या संविधानाचा गाढा अभ्यास होता। त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला। त्यावर कलमवार चर्चा झाली, अनेक दुरुस्त्या सुचवण्यात आल्या। संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्याची, त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्याची, तसेच संविधान सभेच्या सूचनांनुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे, प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले। भारताच्या संविधान निर्मितीतील या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात। संपूर्ण संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर संविधान सभेने त्यास मान्यता दिली व त्याचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 रोजी केला। म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो। 26 जानेवारी 1950 पासून संविधानातील तरतुदीनुसार देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झाली।
या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. किती अभिमानास्पद बाब आहे ही. मूळ संविधानात 22 भाग 395 कलमे आणि 8 परिशिष्टे यांचा समावेश होतो. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा आणि त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता यांना आश्वासन देणारी बंधुता वर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहे. जय हिंद.